नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत 34 साईजचं साधं ब्लाऊजची टिचिंग कशी करावी साध्या आणि सोप्या पद्धतीने. हे पहा, मी साधं ब्लाऊज पीस घेतलेलं होतं, कट करून ठेवलेलं होतं. बघा, मी दोन्ही बाजूनं शिलाई देते. एकदम फास्ट. तुम्हाला जर स्पीड वाढवायची असेल तर माझ्या पद्धतीनुसार टीच करा, एकदम पटकन होतं. सेम याच पद्धतीनं टीच करून पहा. खूप अशी साधी आणि सोपी पद्धत आहे माझी. हे पहा, थोडं थोडं शिलाईमध्ये घ्यायचं आहे आणि ही समोर मी 1-2 ट्रिक सांगते, ती फॉलो करा. त्याच्यामुळे तुम्हाला वेळेची खूप बचत होईल आणि एकदम परफेक्ट अशी शिलाई पण होईल. हे पहा, साधा पीस आहे, मी कट करून घेतलेलं होतं पहिलेच. आता आपण टक्स पाडून घेऊ. समोरच्या साईडला आपण 2 किंवा 2.5 इंचाचं होऊन जाते साईजनुसार. इथं पण आपण साईजनुसारच कट करते, मी टक्स पाडून घेते. दोन्ही साईडला सेम पद्धतीनं असे टक्स पाडून घ्यायचे आहे समोरून साध्या ब्लाऊज पीसला. हे पहा, सेम अशीच पाडून तुम्ही घ्या आणि टिच करून पहा, एकदम परफेक्ट बसतं. थोडं थोडं शिलाई घ्यायची आहे आणि दोरे असे व्यवस्थित कट करून घ्यायचे, त्यांना फिनिशिंग छान येते ब्लाऊजला. हे आहे आपलं टक्स. थोडंसं तिरपं घ्यायचं आहे, अर्धा इंच खालून आणि वर टोकदार असे येईल. मोठा टक्स असतो हा. हे पहा, एकदम खूप छान असा व्यवस्थित येतो माझ्या पद्धतीनुसार टीच केलं तर. मैत्रिणींनो, आवडलं असेल तर एक लाईक करा. नवीन असाल तर म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याने म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं त्याने मनापासून धन्यवाद. हे पहा, मी आता टक्स पाडून घेते. थोडं थोडं कट करत जायचं आणि शिलाई पण मारून घ्यायची आहे दोन्ही साईडची सेम पद्धतीने. तुम्हाला समजेनच. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. नवीन असाल तर व्हिडिओ पूर्ण पहा. एकदम सोपी आहे ब्लाऊज, साधं ब्लाऊज शिवण्याची पद्धत. कस्टमरचं ब्लाऊज आहे हे. त्यांचे ब्लाऊज 4 होते, पण मी 4 टीच 3 केलेले होते. एक राहिलं होतं. चला म्हणलं आपल्या मैत्रिणीला हे पण टीच करून दाखवावे, कारण सध्या डिझाईनचे ब्लाऊज नाही आहेत माझ्याकडे, लेसवाले आणि साधेवालेच आहेत. तर हे कट केलेलं होतं, त्यामुळं याचे शूट केलं आणि टाकलेलं आहे. क्रॉसपट्टी सेम माझ्या पद्धतीनं टीच करा, किंवा 2-3 प्रकार आहेत क्रॉसपट्टी लावण्याची. मी जी सोपी वाटली ते यूज करते, तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार करू शकता. हे पहा, एकदम परफेक्ट असं वाटतं मला ही पद्धत. कधी मी मधूनसुद्धा लावते क्रॉसपट्टी, गडबड असेल तर असे पण अटॅच करून घेते. हे पहा, सेम हीच पद्धत वापरा मैत्रिणीनं. खूप छान आणि सोपी पद्धत आहे. 34 साईजची सेम ही या व्हिडिओमध्ये पूर्ण टीचिंग, फिटिंग, गोट कसा लावावा हे सुद्धा सांगितलेलं आहे. गोट नवीन असाल तर तुम्हाला गोट नाही कळत, त्याच्यामुळं कसं लावायचा, कसं फिनिशिंग येते हे पूर्ण मी सांगितलेले आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल तर प्लीज म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा.
हे पहा, आता माझी पूर्ण टिचिंग झालेली आहे. आता मी एकदम व्यवस्थित करून घेते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.